नमस्कार. वार्ता यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. वार्ता यूट्यूब न्यूजच्या माध्यमातून जेव्हापासून कोरोना आपल्या देशामध्ये आला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्याचं मुख्य केंद्र हे मुंबई ठरलं आणि त्यानंतर पुणे ठरलं. खरं तर पुण्यापासून सुरुवात झाली आणि मुंबईला पूर्ण वेढण्याचं काम कोरोनानं केलं. आज संपूर्ण मानवजात कोरोनामुळे संकटात सापडली आहे. अनेक सेवाभावी संस्था मदतीसाठी पुढे येत आहेत, अनेक पक्ष येत आहेत, सामाजिक संघटना येत आहेत, सेवाभावी संस्था येत आहेत. या भूतलावरला जो सामान्य माणूस आहे, ज्याची आर्थिक स्रोत चांगला आहे, ज्याचं आर्थिक उत्पन्न चांगलं आहे, अशी माणसं समाजातील जे घटक आहेत वेगवेगळे ते जगले पाहिजेत यासाठी प्रामाणिकपणे पुढे येत आहेत. अंबाजोगाई शहर असेल, परिसर असेल किंवा अवघा बीड जिल्हा असेल, मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाचा संघर्ष करण्यासाठी सर्व घटक प्रयत्नशील आहेत. त्या अनुषंगानं शासनातर्फेही मदत देण्याचं काम सुरू आहे. परंतु ती मदत शासनाची जी आहे ते खऱ्या गरजूपर्यंत आणि योग्य घटकापर्यंत पोहोचत नाही. ही शोकांतिका आहे. सरकार कुठलंही असू देत, सरकार कुणाचंही असू देत, प्रशासनातला आणि सामान्य माणसामधला तो एक मोठा प्रॉब्लेम आहे, ती एक मोठी समस्या आहे. आजवर तेच झालेलं आहे. त्यामुळे वेगळं सांगण्याची काही गरज यात मला आहे असं वाटत नाही. कारण प्रशासनानं जे काही साहित्य पाठवलेलं असतं ते खरंच गरजूपर्यंत मिळत नाही किंवा त्यामध्ये अनेक समस्या असतात, त्यामध्ये अनेक त्रुटी असतात, त्यामध्ये अनेक संदर्भ जोडलेले असतात. त्यामुळं खऱ्या गरजूपर्यंत त्या वस्तू किंवा ती जी काही मदत आहे ती मिळत नाही, हे वास्तव आहे. पण तरी देखील बीड जिल्ह्याचं प्रशासन, मग जिल्हाधिकारी राहुल रेखावार असतील किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार असतील आणि बीड जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात असतील, त्यांच्यासोबतच त्यांचं जे आरोग्य प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, महसूल प्रशासन आहे, यांचं सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये मोठं काम सुरू आहे. निश्चितच कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये एकही कोरोनाचा पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेला नाही, अपवाद आष्टीचा वगळता. परंतु तो सुद्धा कसा आला हा एक चिंतेचा विषय आहे आणि संशोधनाचा विषय आहे. त्या संदर्भात पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी योग्य ती कारवाई करतील. परंतु आज बीड जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या महासंसर्ग रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. पोलीस प्रशासनासोबत, आरोग्य प्रशासनासोबत, महसूल प्रशासनासोबत सामान्य माणूसही तेवढ्याच पद्धतीनं त्याला रोखण्यासाठी प्रयत्नशील आहे. आज साधारणतः 90% लोक घरामध्ये बसलेले आहेत. मग लहान लेकरं आहेत, त्यामध्ये तरुण मुलं आहेत, त्याच्यानंतर वयस्कर माणसं आहेत, कमावणारी माणसं आज घरात बसलेली आहेत. 90% लोक आज घरामध्ये, 10% अपवादानं लोक फिरत आहेत. कारण त्यांनाही ज्या काही गोष्टी, जे काही साधनं मिळत आहेत म्हणून ते रस्त्यावरती दिसत आहेत, फिरत आहेत. निश्चितच पोलीस प्रशासनाचं असेल, जिल्हाधिकाऱ्यांचं असेल आणि आरोग्य विभागाचं असेल, कौतुक करावं तेवढं कमी आहे. निश्चितच बीड जिल्ह्यामध्ये कोरोना रोखण्याचं काम जिल्हाधिकारी राहुल रेखावार, पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी केलेला आहे. यासोबतच अंबाजोगाई शहराचा विचार केला तसं पाहिलं तर अंबाजोगाई हे उपजिल्ह्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी सुद्धा एक चांगलं प्रशासन या ठिकाणी अस्तित्वात असल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणचे उपजिल्हाधिकारी असतील, या ठिकाणचे तहसीलदार असतील, या ठिकाणचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ गाडे असतील, या ठिकाणचे पोलीस उपाधीक्षक राहुल दस असतील किंवा अतिरिक्त अपर पोलीस अधीक्षक स्वातीताई भोर असतील, यांचं सुद्धा काम या ठिकाणी चांगलं आहे. ठीक आहे, आता बाकीच्या इतर शहराच्या मानानं, इतर शहराच्या तुलनेनं या ठिकाणी सुद्धा काम सुरू आहे. कारण माध्यमांना आणि अंबाजोगाईकरांना फक्त बाकीच्या ठिकाणचे फटके दिसत आहेत, परंतु अंबाजोगाई हे सांस्कृतिक शहर आहे. अंबाजोगाई हे साहित्य संपदा लाभलेलं शहर आहे. मग या शहरामध्ये फटक्यानंच काम होणार आहे का? तर नाही. इथल्या इथं जे आलेले अधिकारी आहेत त्यांनी शहराची पार्श्वभूमी अगोदर जाणून घेतलेली असते आणि त्यानंतर त्या पद्धतीनं ट्रीट करण्याची किंवा त्यावर उपाययोजना करण्याची पद्धती असते. त्याप्रमाणे पोलीस अधिकाऱ्यांनी असतील, महसूल प्रशासनानं असेल किंवा आरोग्य प्रशासनानं असेल, त्यांच्या पद्धतीनं कार्यवाही केलेली आहे. आज 90% लोक रस्त्यावर नाहीत, हे वास्तव आहे. 10% लोक जे अपवाद असतील, मग ते जुन्या चिठ्ठ्या घेऊन फिरत आहेत, बाजाराच्या निमित्तानं बाहेर जात आहेत, तो भाग वेगळा आहे. आणि ज्या सूचना जिल्हा प्रशासनाला केल्या त्या सूचनांची अंमलबजावणी प्रामुख्यानं या ठिकाणी होते आहे. कोरोनाचा जो सामना आहे, कोरोनाला रोखण्यासाठी 100% यश येणार आहे. कारण संपूर्ण बीड जिल्हा, अंबाजोगाई शहर व परिसरातली सर्व गावं
या कोरोनाच्या महायुद्धामध्ये लढण्यासाठी सज्ज झालेली आहेत, त्याचा सामना करण्यासाठी सज्ज झालेली आहेत आणि त्यानुसार निश्चितच कोरोनाचा हा लढा आपण जिंकणार आहोत आणि त्यानंतरच्या काळामध्ये जो दुसरा लढा चालू होणार आहे. वारंवार मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे सांगतायत की दुसऱ्या महायुद्धानंतरची हे खूप मोठं युद्ध येणाऱ्या काळामध्ये कोरोनाचा असणार आहे. कोरोनामुळे अनेक प्रसंग येणाऱ्या काळामध्ये उद्भवणार आहेत. आर्थिक आणीबाणीचा विषय असेल, बेरोजगारीचा विषय असेल, अनेक विषय या पुढच्या काळामध्ये आपणास फेस करावे लागणार आहेत, त्याला सामोरं जावं लागणार आहे. निश्चितच त्याही परिस्थितीला आपण सामोरे जाऊ. आज या सर्व प्रक्रियेमध्ये एक बाब निदर्शनास आली की मानवता धर्म या निमित्तानं वाढीला लागलेला आहे. माणूस माणसाला जगवण्यासाठी प्रयत्नरत आहे. या अगोदरचे ज्यावेळी आपत्ती आल्या त्यावेळी मदतीचा ओघ एवढा नव्हता, परंतु आज मोठ्या प्रमाणामध्ये मदतीचा ओघ सुरू आहे. प्रत्येक सामान्य माणूस सुद्धा असेल, त्याची परिस्थिती आर्थिक जेमतेमीची जरी असली तरी त्याची मदत करण्याची भूमिका आहे. निश्चितच हे अभिनंदनीय आणि कौतुकास्पद बाब आहे. निश्चितच कोरोनाचं हे युद्ध आपणच जिंकणार आहोत, कोरोनाला हरवणार आहोत आणि ज्या चीननं या विषाणूचा व्हायरस जो पसरवलेला आहे त्यामध्ये चीन यशस्वी होणार नाही, तर यामध्ये नक्कीच आपण भारतीय म्हणून यशस्वी होणार आहोत हे मला यात सांगण्यासाठी ते मात्र शंका नाही. पुन्हा एकदा मी जिल्हाधिकारी राहुल रेखावार, जिल्हा पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार आणि डॉक्टर अशोक थोरात यांचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि त्यांच्या निश्चितच काम हे नव्या पिढीला येणाऱ्या काळामध्ये प्रेरणादायी नक्कीच आहे, आदर्शवादी नक्कीच आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये कोरोनाला रोखण्यासाठी केलेला जो प्रयत्न आहे तो कौतुकास्पद आहे.